नमस्कार मंडळी, मी शिवानी. तुमचं सात्विक आहार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. गुजराती स्पेशल नाश्ता बनवते आज. वर्ल्ड फेमस रेसिपी थेपले, तेही अगदी पौष्टिक मेथीचे थेपले. थेपले नाश्त्यासाठी तर खातातच, पण त्यापेक्षाही जास्त बाहेर कुठं जायचं असेल तर नक्की बनवून नेले जातात. तर आज आपण नाश्त्यासाठी थेपला बनवू. सोबतच मी तुम्हाला सांगेल की जर त्याला जास्त दिवस टिकवायचं असेल किंवा बाहेर घेऊन जायचं असेल त्यासाठी काही ट्रिक्स आणि टिप्स. भाजी आणल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर भाजीचे पानं आणि देठं वेगळी करून घेऊ. सर्व पानं वेगळी करून झाल्यानंतर आपण त्याला 2 ते 3 पाण्यांनी धुवून घेऊ किंवा तुम्ही थोडा वेळ त्याला पाण्यात ठेवू शकता, म्हणजे त्याची सर्व माती निघून जाते. आणि भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण एखादा किचन टॉवेल किंवा रुमाल अंथरू आणि त्यावर पूर्ण भाजी पसरवून त्याला सुकवून घेऊ. नंतर मी त्याला कपड्याने असं सुकवून घेते आणि एकदा भाजी पूर्ण सुकवून घेतली त्यानंतर आपल्याला त्याला कापून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे चॉपिंग बोर्डवर भाजी काढून घेते. अगदी बारीक बारीक भाजी कापून घ्यायची आहे. मला जितकी शक्य असेल तितकी बारीक कापायची आहे. तुम्ही बघू शकताय अगदी बारीक बारीक चिरून घेतली आहे मी भाजी, जिचे अगदी छोटे छोटे तुकडे झाले पाहिजे. मेथी मी तुम्हाला मोजून दाखवते. शेअरिंग कप घेतला आहे त्याने आपण मोजून घेऊया. साधारण 1.5 कप मेथी आपण इथे घेतली आहे. मेथीची आणि पिठाची क्वांटिटी सेम असली पाहिजे, म्हणजे आपण आता इथे 1.5 कप मेथी घेतो आहे तर आपण 1.5 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. काही जण मेथी कमी वापरतात, पण शक्यतो 1.5 कप गव्हाचं पीठ घेत असाल तर 1 कप तरी मेथी घ्या, कारण खूपच कमी घेतली तर मग ते चविष्ट नाही लागणार. नंतर मी इथे 2 चमचे डाळीचं पीठ टाकते, त्यामुळे अगदी सॉफ्ट थेपले बनतात. 2 लहान चमचे सफेद तीळ, मुठभर हिंग, छोटा चमचा ओवा, तो आपण हातावर असा क्रश करून टाकूया. छोटा चमचा मीठ किंवा चवीनुसार टाकू शकता. अर्धा चमचा हळद, छोटा चमचा लाल मिरची पावडर. नंतर आपण लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट करून घेऊ. त्यानंतर आलं, लसूण, मिरचीची पेस्ट, थोडंसं वरतून तेल टाकूया आणि पाऊण कप दही. तुम्हाला जर हे जास्त दिवसांसाठी बनवायचे असतील तर तुम्ही इथे दही स्किप करू शकताय.
आपण त्याला आता मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याचा गोळा बनवून घेऊ. अगदी घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनल्यानंतर आपण वरतून त्याला थोडंसं तेल लावूया आणि नंतर एका ओल्या कपड्याने त्याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवू. पीठ भिजलंय, तुम्ही बघू शकताय. आपण त्याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. अगदी मीडियम साईजचे गोळे बनवून घ्यायचे. साधारण 12 ते 14 इथे आपण गोळे बनवून घेऊया. बाय चान्स पीठ भिजल्यानंतर अगदी मऊ वाटायला लागलं, म्हणजे खूपच असं सॉफ्ट वाटायला लागलं, तर तुम्ही यात थोडंसं गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करू शकताय. आता आपण त्याला गव्हाचं पीठ लावून छान असं पातळ लाटून घेऊ. भाजताना अगदी हे 2 ते 3 मिनिटात भाजून जातात. त्यामुळे माझ्यासारखं जर तुम्हाला लाटताना थोडासा टाईम लागत असेल तर तुम्ही 4-5 बनवून ठेवू शकता. नंतर मग गॅसची फ्लेम अगदी मोठी ठेवून पटापट भाजायचे. इथपर्यंत तर तुम्ही शिकलाच आहात. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तवा अगदी कडकडीत तापून द्यायचा आहे. नंतर आपण त्याला भाजून घेऊ. 1च सेकंदात त्याला उलटं करायचं आहे. नंतर दुसऱ्या साईडने सेम प्रोसेस. नंतर दोन्ही साईडनी छान तुपाची कोटिंग करून घेऊ आणि थेपला तयार झालेला आहे. तूप लावल्यानंतर अगदी झटपट होतं, त्यामुळे थोडंसं सावध राहायचं आहे आणि उचटणीचा वापर करायचा आहे, कारण हाताला चटका लागू शकतो. आणि तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या ह्या रेसिपीबद्दलचे सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स सांगू शकताय.